एक क्रूर जुलमी राजाचं राज्य होतं. एक असा राजा जो एका भविष्यवाणीला इतका घाबरला होता की त्याने आपल्या सख्या बहिणीला तुरुंगात टाकलं आणि तिच्या निष्पाप मुलांनाही मारलं. ही आहे मथुरेचा दुष्ट राजा कंस, योगमाया आणि भगवान श्रीकृष्णाच्या अविश्वसनीय अद्भुत जन्माची कथा. नमस्कार मित्रांनो, पीस विदिनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण एक अत्यंत लोकप्रिय आणि महाकाव्य असलेल्या प्राचीन भारतीय कथेमध्ये खोलवर जाणार आहोत. साक्षात परमेश्वराचा अवतार भगवान श्रीकृष्णाच्या व योगमायाची जन्माची कथा. देवी भविष्यवाणी, धाडसी सुटका, खवळलेली नदी आणि एका अद्वितीय जन्मासाठी तयार राहा. चला सुरू करूया. आपली कथा मथुरेच्या राज्यात सुरू होते, जिथे अत्याचारी राजा कंस राज्य करत होता. तो एक शक्तिशाली राजा होता, पण त्याचे हृदय पूर्णपणे वाईट होतं. त्याची सुंदर बहीण देवकी हिचा विवाह पराक्रमी वसुदेवाशी झाला होता. त्यांच्या लग्नाच्या दिवशी आकाशातून एक दैवी वाणी, एक आकाशवाणी झाली, ज्याने कंसाला थक्क करणारा संदेश दिला. अरे कंसा, या देवकीचा 8वा पुत्र तुझा संहारक असेल. भीतीने ग्रासलेल्या कंसाने त्वरित देवकी आणि वसुदेवाला तुरुंगात टाकले. त्याची भयानक योजना होती देवकीला जन्मलेल्या प्रत्येक मुलाला जन्मताच ठार मारणे. देवकी आणि वसुदेवाने अकल्पनीय वेदना सहन केल्या. एकामागून एक मूल त्या थंड अंधारलेल्या तुरुंगाच्या कोठडीत जन्माला आले, पण कंस त्यांना हिसकावून घेत असे आणि त्यांची क्रूरपणे हत्या करत असे. 7 वेळा त्यांची हृदये तुटली. भविष्याच्या भीतीमुळे आणि मुलांच्या मृत्यूमुळे ते सतत भीतीच्या छायेत जगत होते. पण देवकीच्या 8व्या गर्भपणाच्या वेळी एक वेगळ्या प्रकारची भावना हवेत पसरली. केवळ भीती नाही, तर एक प्रचंड उत्सुकतेची भावना. एक दैवी अस्तित्व प्रत्येक दिवसागणित अधिक सामर्थ्यवान होत होत गेलं. शेवटी एका अंधारल्या वादळी रात्री, मध्यरात्रीच्या वेळी तो चमत्कार घडला. कारागृहाची कोठडी आता अंधारलेली आणि थंड वाटतच नव्हती. ती एका अविश्वसनीय, अत्यंत सुंदर प्रकाशाने भरली होती. देवकीने एका बाळाला जन्म दिला, पण ते फक्त बाळ नव्हते, तर साक्षात परमेश्वरच होते. नवजात बालक वसुदेव आणि देवकी समोर एक भव्य चतुर्भुज रूपात प्रकट झाले, जे दैवी ऊर्जामुळे चमकत होते. हे काही सामान्य बाळ नव्हते, हे होते भगवान श्रीकृष्ण, विश्वाचा स्वामी, ज्याने त्या सामान्य कारागृहात जन्म घेण्याचा निर्णय घेतला होता. आणि मग एक दैवी वाणी पुन्हा बोलली, यावेळी फक्त वसुदेवांशी. वसुदेवा, या मुलाला लगेच घेऊन जा. यमुनेच्या पलीकडे गोकुळात नंद आणि यशोदेच्या घरी एका मुलीचा जन्म झाला आहे. या मुलाची त्या मुलीशी अदलाबदल करून येथे परत ये. देवी शक्तीने आणि अचल विश्वासाने भरलेल्या वसुदेवांनी आज्ञेचे पालन करण्याची तयारी केली. चमत्कारिकरित्या त्यांच्या पायातील बेड्या गळून पडल्या आणि तुरुंगाचे जड दरवाजे स्वतःहून उघडले आणि बाहेरचे पहारेकरी ते सर्व गाढ आणि अलौकिक झोपेत होते. वसुदेव त्या भयानक वादळात बाहेर पडले. पाऊस कोसळत होता, वारा सुसाट वाहत होता. त्यांना यमुनेच्या पलीकडे गोकुळात जायचे होते. पण जेव्हा ते यमुनेच्या काठावर पोचले, तेव्हा नदी खवळली होती. मुसळधार पावसामुळे तिची पातळी वाढली होती आणि तिला पार करणे अशक्य वाटत होते. अगदी परिस्थिती अत्यंत बिकट वाटत असतानाच एक चमत्कारच झाला. शेष महान सर्पराज पाण्यातून प्रकट झाले आणि त्यांनी आपले विशाल फणा छत्र म्हणून पसरून त्या देवी बाळाला पावसापासून वाचवले. जेव्हा यमुनेच्या पाण्याने भगवान श्रीकृष्णाच्या पायाला स्पर्श केला, तेव्हा पाणी थोडे बाजूला सरकले आणि एक मार्ग तयार झाला. श्रद्धेची परीक्षा होती, पण यामुळे वसुदेवांना पाण्यातून चालत पलीकडे जाणे शक्य झाले, साक्षात परमेश्वराला सुरक्षितपणे घेऊन. थकूनही ईश्वरी कृपेने मार्गदर्शन मिळालेले वसुदेव गोकुळात पोहोचले. त्यांनी नंद महाराजांचे आणि त्यांची पत्नी यशोदा यांचे घर शोधले. आतमध्ये सगळे गाढ झोपले होते. यशोदेने नुकतीच एका मुलीला जन्म दिला आहे याच्यापासून ते अनभिज्ञ होते. शांतपणे काळजीपूर्वक वसुदेवांनी यशोदेच्या शेजारी झोपलेल्या नवजात मुलीला पाहिले. अत्यंत कोमलतेने त्यांनी त्या देवी बाळकृष्णाला तिच्या जागी ठेवले आणि मुलीला आपल्या टोपलीत उचलून घेतले. पहाट होत असतानाच वसुदेव नदी पार करून परत कारागृहात पोचले. ते कोठडीत पुन्हा शिरले. दरवाजे त्यांच्या मागे बंद झाले. त्यांच्या बेड्या परत लागल्या. कोठडीत त्या दैवी मुलाऐवजी एक नवजात मुलगी होती.
लवकरच पहारेकरांनी बाळाला शोधले आणि कंसाला माहिती दिली. 8वा पुत्र जन्माला आला यावर तो संतापला आणि कारागृहात घुसला. देवकी आणि वसुदेवांच्या व्याकुळ विनंत्याकडे दुर्लक्ष करून त्यांनी त्या मुलीला उचलले आणि तिला जमिनीवर आपटून ठार मारण्याचा त्याचा हेतू होता, जसे त्यांनी इतरांना मारले होते. पण जसा कंसाने हात वर केला ती मुलगी त्याच्या हातातून निसटली. ती हवेत वर आली आणि एक तेजस्वी अष्टभुजा देवीमध्ये रूपांतरित झाली. ती होती योगमाया, भगवानाची दैवी माया शक्ती. मूर्ख कंसा, तुझे संहारक आधीच जन्माला आला आहे आणि तो सुरक्षित ठिकाणी आहे. तू तुझ्या नशिबातून सुटू शकत नाहीस. हे शक्तिशाली शब्द बोलून ती अदृश्य झाली. कंस थरथरत राहिला. त्याला समजली त्याचे क्रूर प्रयत्न व्यर्थ ठरले होते. भविष्यवाणी खरी ठरत होती, पण त्याचे लक्ष त्याच्या हातून निसटले होते. दरम्यान गोकुळाच्या शांत गावात नंद आणि यशोदा एका सुंदर बाळाला पाहून जागे झाले. तो त्यांचा स्वतःचा मुलगा आहे. त्यांच्या प्रार्थनाचे फळ आले असे मानून ते आनंदित झाले. त्यांनी त्यांचे नाव ठेवले कृष्ण. बाहेरच्या जगाला माहीत नसताना परमेश्वर कृष्ण सुरक्षित होता आणि प्रेमाळू गोपाळ समुदायात वाढवण्यासाठी तयार होता. जगाला त्याच्या अद्भुत लीला आणि शिकवणी आणण्यासाठीचा मंच तयार करत होता. आणि हे आहे भगवान श्रीकृष्ण आणि योगमायाच्या जन्माची अविश्वसनीय कथा. देवी हस्तक्षेप, पालकांचे प्रेम आणि वाईटाचा अंतिम पराभव यांची कथा. ही कथा चमत्कारांनी आणि श्रद्धेने भरलेली आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. खाली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला कथेचा कोणता भाग सर्वात जास्त आकर्षक वाटला किंवा तुम्हाला कोणत्या इतर कथांवर व्हिडिओ पाहायला आवडतील. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्ही आमच्या पुढच्या व्हिडिओ मिस करणार नाही. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.